नमस्कार, मल्हार टी व्हीच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. करंजाडे ग्रामपंचायत हद्दीतील गावदेवी आदिवासी वाडीमध्ये रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू झाले असून या कामाचे भूमिपूजन सरपंच मंगेश शेलार आणि भाजपचे विभागीय अध्यक्ष कर्णा शेलार यांच्या हस्ते झाले. करंजाडे ग्रामपंचायत हद्दीत भारतीय जनता पक्ष आणि सरपंच मंगेश शेलार यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामे मार्गी लागून नागरिकांना विविध सुविधा उपलब्ध होत आहेत. त्यानुसार करंजाडे ग्रामपंचायतीच्या निधीमधून गावदेवी आदिवासी वाडीमध्ये रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या कामाचे भूमिपूजन सरपंच मंगेश शेलार आणि भाजपचे विभागीय अध्यक्ष कर्णा शेलार यांच्या हस्ते झाले. यावेळी भाजपचे करंजाडे शहर अध्यक्ष मिरेंद्र शहारे, ग्रामपंचायतीचे उपसरपंच सागर आंग्रे, सदस्य सुनील भोईर, नंदकुमार भोईर, आतिश साबळे, सूरज शेलार, देवकुबाई वाघे, माजी सरपंच ठकुबाई वाघ, सागर कदम, गणेश प्रबलकर, बळीराम भोईर, कृष्णा वाघे, भीमा वाघे यांच्यासह पदाधिकारी, ग्रामस्थ आणि मान्यवर उपस्थित होते. रस्त्याचे काम मार्गी लावल्याबद्दल गावदेवी आदिवासी वाडीमधील ग्रामस्थांनी भाजप तसेच सरपंच मंगेश शेलार यांचे आभार मानले आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात पर्यटन विकास योजनांवरील कामांना स्थगिती देण्यात आली होती. ही स्थगिती 8 सप्टेंबरच्या शासन आदेशानुसार उठवण्यात आली आहे. यामुळे रायगड जिल्ह्यातील 250 कोटी रुपयांची कामे मार्गी लागणार असल्याची माहिती खासदार सुनील तटकरे यांनी अलिबाग येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. महाविकास आघाडी सरकारच्या काळात प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत जिल्ह्यात अनेक कामे मंजूर करण्यात आली होती, पण राज्यात सत्ताबद्दल झाल्यानंतर या कामांना स्थगिती देण्यात आली. त्यामुळे ही कामे गेल्या 1.5 वर्षांपासून रखडली होती. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सहभागी झाल्यानंतर आता ही स्थगिती उठवण्यात आली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील पर्यटन विकासाला चालना मिळणार आहे. पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाने याबाबतचे आदेश जारी केले असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. तसेच अलिबाग येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे कामही लवकरच मार्गी लागेल अशी ग्वाही यावेळी दिली. नवी मुंबई महानगरपालिका परिवहन विभागाने रात्री उशिरा येणाऱ्या उपनगरीय गाड्यांमधील प्रवाशांच्या सोयीसाठी बेलापूर रेल्वे स्थानक ते पनवेल रेल्वे स्थानकादरम्यान 32 विशेष बससेवा सुरू केल्या आहेत. पनवेल स्थानकावर 18 ऑगस्ट रोजी सुरू झालेल्या समर्पित मालवाहतूक कॉरिडॉरसाठी 2 ट्रॅक बांधण्याच्या सुविधेसाठी मध्य रेल्वेने बेलापूर ते पनवेल रात्रीचा ब्लॉक घेतला आहे. या कालावधीत पनवेल स्टेशन यार्डमध्ये रात्रीचे 3 ते 4 तासांचे ब्लॉक लागू करण्यात आले आहेत. रात्री 12:30 ते 5:30 या 5 तासांसाठी हा ब्लॉक घेतला जात असून 2 ऑक्टोबरपर्यंत सुरू राहण्याची अपेक्षा आहे. ब्लॉक कालावधीमध्ये CSMT ते पनवेलपर्यंतच्या काही उशिरा रात्रीच्या सेवा रद्द केल्या जात आहेत. त्याप्रमाणेच पनवेल येथून 5:00 रद्द करण्यात आल्या आहेत. रेल्वे प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून NMMT या दरम्यानच्या कालावधीत 8 अतिरिक्त बस तसेच 32 फेऱ्या वाढवल्या आहेत. त्यामुळे बेलापूर ते पनवेल दरम्यान एकूण 32 विशेष सेवा चालवत आहे. या बस सायन पनवेल महामार्गावरून धावतील. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 9 ऑगस्टला भारतीय स्वातंत्र्याच्या अमृतमहोत्सवी वर्षाच्या सांगतेनिमित्त माझी माती माझा देश हा संकल्प घेतला. त्यानुसार केंद्र सरकारकडून हा संकल्प राबवण्यात येत आहे. या संकल्पनेतून धरती मातेला नमन तसेच देशाच्या सैनिकांना वंदन केले जात आहे. या उपक्रमाअंतर्गत भाजप कळंबोली मंडळाकडून माझी माती माझा देश संकल्प राबवण्यात आला. यावेळी पंचप्रण शपथ आणि माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. माजी सैनिक मोहन सिंग बिष्ट, बसंत वल्लभ जोशी, जगदीश चंद्र भट, शिवप्रसाद थापलियल, हंसदत्त कंटपाल आणि किशन कदम या माजी सैनिकांचा सत्कार मंडळातर्फे यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाला भाजपचे कळंबोली मंडळ अध्यक्ष रविनाथ पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष कदम, माजी नगरसेवक अमर पाटील, राजेंद्र शर्मा, सरचिटणीस दिलीप बिष्ट, उपाध्यक्ष संदीप भगत, संदीप म्हात्रे, प्रभाग अध्यक्ष प्रकाश शेलार, उत्तर भारतीय अध्यक्ष केशव यादव, महिला मोर्चा अध्यक्ष मनीषा निकम, उपाध्यक्ष प्रियांका पवार, सरचिटणीस दुर्गा शहाणी, आभा कुटुकडे, बजरंग बली, निशांत गिल, मच्छिंद्र कुरुंद, तुषार जगदाळे, विष्णू गायकवाड यांच्यासह माजी सैनिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आयुष्मान भव मोहिमेचा शुभारंभ राष्ट्रपती महोदया द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे राष्ट्रीय पातळीवर झाला. या धर्तीवर राज्य शासनाने देखील आपला कार्यक्रम होताच तालुका स्तरावरील कार्यक्रमाचा शुभारंभ उरण ग्रामीण रुग्णालयात आमदार महेश वालदी विधानसभा सदस्य यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात झाला. या कार्यक्रमास भाजप तालुकाध्यक्ष रवी भोईर, शहराध्यक्ष कौशिक शाह, राजू ठाकूर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र इटकरे, इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बाबासो काळे, ग्रामीण रुग्णालय उरण तसेच इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालय येथील कार्यरत असणारे सर्व वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, अंगणवाडी कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. एक अभिनव उपक्रम असा टीबी चॅम्पियन अशा दोन रुग्णांचा, ज्यांनी क्षयरोगावर पूर्ण औषधोपचार घेऊन क्षयरोगवर मात केली अशा रुग्णांचा सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला. तसेच आजारावर मात केलेल्या विविध रुग्णांचा सत्कार समारोह या ठिकाणी आमदार महेश बालदी यांच्या हस्ते करण्यात आला. प्रोटीनयुक्त धान्य वाटप करण्यात आले. पनवेल उरण आणि खालापूर तालुक्यात सुरू असलेल्या जलजीवन मिशन योजना रखडल्या आहेत. कारण एकच, ठेकेदार अनेक ठिकाणी असून ते काम करत नाहीत. सरपंच आणि अधिकाऱ्यांचे फोनही घेत नाही. काही ठिकाणी त्यांनी पोट ठेकेदार नेमले आहेत, ते देखील काम करत नाहीत. त्यामुळे ही योजना वेळेत पूर्ण होण्यासाठी अशा ठेकेदारांना काळ्या यादीत टाकून नवीन ठेकेदार नेमावा अशी सूचना गुरुवारी पनवेलमध्ये झालेल्या आढावा बैठकीत आमदार प्रशांत ठाकूर आणि महेश बालदी यांनी जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. जलजीवन मिशन योजनांच्या कामाबाबत पनवेल, उरण आणि खालापूर तालुक्यातील अनेक सरपंच आणि नागरिकांच्या तक्रारी आल्याने आमदार प्रशांत ठाकूर आणि महेश बालदी यांनी रायगड जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी डॉ भरत बास्टेवाड यांना आढावा बैठक घेण्यास सांगितले होते. त्यानुसार पनवेल येथील ज्येष्ठ नागरिक संघाच्या हॉलमध्ये झालेल्या या बैठकीला आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, जिल्हा परिषदेचे CEO डॉक्टर भरत बास्टेवाड, जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता वेंगुर्लेकर, पनवेलचे गटविकास अधिकारी संजय भोये, भाजपचे तालुकाध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्यासह ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक आणि ठेकेदार उपस्थित होते. यावेळी रायगड जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी काम न करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याचा तसेच काहींना 15 दिवसांची मुदत देऊन काम न सुरू केल्यास त्यांना बदलण्याची सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. नवी मुंबई महापालिकेच्या सांदपाडा सेक्टर 4 येथील दैनंदिन बाजारातील ओट्यांचे वाटप अद्याप झाले नसून ही वास्तू अद्याप खुली झालेली नाही. उद्घाटन विना असलेल्या या वास्तूचा गैरफेरीवाल्याकडून खेळता जात आहे. या वस्तूच्या आवारात काही फेऱ्यावाल्यांनी बेकायदेशीररित्या व्यवसाय सुरू केले असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी आयुक्तांकडे करण्यात आली आहे. नागरिकांना दैनंदिन बाजाराची सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी शहरातील सर्वच नोडमध्ये दैनंदिन बाजाराच्या वास्तू पालिकेने उभारल्या आहेत. सांदपाडा सेक्टर 4 मधील बाजाराच्या ओट्यांचे वाटप झाले असून हा बाजार सुरू होण्याच्या प्रतीक्षेत आहे. त्यामुळे नियमित व्यापार करणाऱ्या विक्रेत्यांना रस्त्यावर फुटपाथवर बसावे लागत आहे. तर दुसरीकडे या संकुलाचे उद्घाटन न झाल्याने त्याचा ताबा अनधिकृत फेरीवाल्यांनी घेतला आहे. बिनदिक्कत येथे बसून व्यवसाय केला जात आहे, त्यामुळे अधिकृत व्यापारी फेरीवाले देखील नाराजी व्यक्त करत आहेत. पावसाळ्यात जंगलाच्या कुशीत निर्माण होणारी रानभाज्या आरोग्यासाठी वरदान ठरत असून याचे महत्त्व प्रत्येकाला समजावे. शिवाय आपल्याला आहारात त्याचे महत्त्व अधिक असून या उदात्त विचारातून रामेती खोपोलीतील तालुकास्तरीय रानभाजी महोत्सव आणि आंतरराष्ट्रीय तृणधान्य कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी विविध प्रकारच्या रानभाज्या प्रदर्शनास ठेवण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी उज्ज्वला बाणखेले, तहसीलदार आयुक तांबोळी, उपविभागीय कृषी अधिकारी नितीन फुलसुंदर, माजी नगरसेवक अमोल पाटील यांच्या उपस्थितीत झाले. या कार्यक्रमास पौष्टिक तृणधान्य आणि रानभाजी महोत्सवमध्ये सहभाग घेतलेल्या शेतकरी, महिला शेतकरी आणि बचत गटांना प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आले. दरम्यान यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी रानभाजी आणि धान्यापासून बनवण्यात आलेल्या विविध पौष्टिक पदार्थांची पाहणी करून माहिती घेतली. नवी मुंबई ते मुंबईतील भाऊचा धक्का दरम्यान जलवाहतूक सेवा सुरू करण्यासाठी सिडकोने पुन्हा हालचाली सुरू केल्या आहेत. देरूळ येथे 3.5 हेक्टर क्षेत्रावर 111 कोटी रुपये खर्चून बांधलेल्या जेट्टीवरून ही जलवाहतूक सुरू करण्यात येणार आहे.
गेली 2 वर्ष मेरीटाईम बोर्डाने जलवाहतूक सेवा सुरू करण्यासाठी अनास्था दाखवल्याने अखेर सिडकोनेच 2 पावले पुढे टाकून जलवाहतूक सुरू करण्यासाठी भागीदार निवडण्यासाठी निविदा प्रक्रिया सुरू केली आहे. गेल्या 2 वर्षांपासून नेरूळची जेटी धूळ खात असून वापर नसल्याने तिच्या देखभालीवर सिडकोला 1,00,000 रुपये खर्च करावे लागत आहे. रस्ते वाहतुकीवरील ताण कमी करण्याबरोबरच पर्यावरणपूरक वाहतूक यंत्रणा निर्माण करण्याच्या सूचना केंद्र सरकारने सर्व राज्यांना दिल्या आहेत. त्यानुसार मुंबई पोर्ट ट्रस्ट, JNPA आणि मेरीटाईम बोर्ड यांच्या संयुक्त सहकार्यातून सिडकोने नवी मुंबई ते मुंबई दरम्यान प्रवासी जलवाहतूक सुरू करण्यासाठी नेरूळ येथे जेट्टी बांधली आहे. जलवाहतूक सेवा सुरू करण्यासाठी जो सिडको भागीदार निवडणार आहे त्यास पहिल्या टप्प्यात 3 वर्षांकरिता जलवाहतूक टर्मिनलचे संचालन देखभालीसह व्यवस्थापनाचे काम देणार आहे.